जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्य सरकारने मराठा समाजाला डिसेंबर 24 पर्यंत आरक्षण देणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्यासोबत नंदुरबार तालुक्यातील उमरदे या गावातील गुलाब मराठे या आंदोलकांनी देखील उपोषण मागे घेतले होते. त्यामुळे शासनाने 24 डिसेंबर पर्यंत आरक्षणाची घोषणा न केल्यास पुन्हा आंदोलनाला बसणार असल्याचा इशारा गुलाब मराठे यांनी सरकारला दिला आहे. तिरंगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी तब्बल 9 दिवस उपोषण गुलाब मराठे या आंदोलकाने केलं होते, त्यामुळे पुन्हा आंदोलनाला बसण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र सरकार मराठा समाजाच्या बाजूने आहे आणि 24 डिसेंबरला आरक्षण देणार असल्याचा विश्वास देखील गुलाब मराठे यांनी व्यक्त केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार, न्यूज, नंदुरबार.